हॅलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर केमिकल कायनेटिक्स स्टँडर्ड 12 आणि आज आता आपण टॉपिक लक्षामध्ये घेणार आहोत झिरो ऑर्डर रिॲक्शन. प्रीवियस लेक्चर मध्ये आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आणि त्याच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी आपण लक्षामध्ये घेतलेल्या आहेत. तर आजच्या लेक्चर मध्ये आपण झिरो ऑर्डर रिॲक्शन आणि त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी आपण लक्षामध्ये घेणार आहोत. तर चला आपण लक्षामध्ये घेऊ झिरो ऑर्डर रिॲक्शन. बघा हेडिंग काय दिलंय, झिरो ऑर्डर रिॲक्शन. इट इज द रिॲक्शन विच टेक्स प्लेस ॲट अ कॉन्स्टंट रेट इररिस्पेक्टिव्ह ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. ही अशी रिॲक्शन आहे जिचा रेट हा नेहमी कॉन्स्टंट असतो अँड इट इज इंडिपेंडंट ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. बघा काय दिलंय, it is the reaction which takes place at a constant rate irrespective of the concentration of reactant, that is called as zero order reaction. या ज्या reactions आहेत they are mostly influenced by some external energy source like a diffuse sunlight. या शक्यतोवर त्या ठिकाणी एक्सटर्नल एनर्जी सोर्सच्या माध्यमातून झालेल्या रिॲक्शन्स असतात. बरेचदा तो एक्सटर्नल एनर्जी सोर्स डिफ्यूज सनलाइट सुद्धा असू शकतो. फॉर एक्झाम्पल H2 plus Cl2 in presence of diffuse sunlight we get twice of HCl. This is a photochemical reaction. फोटो म्हणजे लाईटच्या प्रेझेन्स मध्ये ही केमिकल रिॲक्शन झाली आहे म्हणून याला फोटोकेमिकल रिॲक्शन म्हणतात. ही जी रिॲक्शन आहे याचं जर का आपण मेकॅनिझम बघितलं आणि मेकॅनिझमचा अभ्यास करून जर का आपण त्याचा रेट लॉ लिहिला तर रेट लॉ नुसार रेट इज इक्वल्स टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 रेस टू पॉवर 0 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Cl2 रेस टू पॉवर 0. आता H2 रेस टू पॉवर 0 आणि Cl2 रेस टू पॉवर 0. मग ऑर्डर ऑफ द रिॲक्शन काय, 0 प्लस 0 म्हणजे 0. दॅट्स वाय इट इज झिरो ऑर्डर रिॲक्शन. अँड एनिथिंग रेस टू पॉवर 0 म्हणजे 1. या दोघांची व्हॅल्यू 1 येईल म्हणजे रेट इज इक्वल्स टू के इज इक्वल्स टू कॉन्स्टंट. म्हणजे इट इज द रिॲक्शन हुज रेट ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट इररिस्पेक्टिव्ह ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. दिस इज कॉल्ड ॲज झिरो ऑर्डर रिॲक्शन. याला आपण झिरो ऑर्डर रिॲक्शन असं म्हणत असतो. आता या झिरो ऑर्डर रिॲक्शन करता रेट ऑफ द रिॲक्शन इज इक्वल टू रेट कॉन्स्टंट. पण रेट ऑफ द रिॲक्शनचं युनिट तुम्हाला माहिती आहे मोल्स पर डीएम क्यूब पर सेकंद. मग जे रेट ऑफ द रिॲक्शनचं युनिट आहे तेच युनिट रेट कॉन्स्टंटचं असेल कोणाकरता, झिरो ऑर्डर रिॲक्शन करता. आता सिद्ध झालंय की रेट ऑफ द रिॲक्शन इज इक्वल्स टू रेट कॉन्स्टंट फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. Now the unit of rate of the reaction is moles per dm cube per second and that's why same is the unit of rate constant for zero order reaction. आणि म्हणून खाली वाक्य दिलंय unit of rate constant is moles per dm cube per second for zero order reaction. ते म्हणाल सर आत्ताच मागच्या लेक्चरमध्ये तुम्ही रेट कॉन्स्टंटचं युनिट पर टाइम पर सेकंद पर मिनिट असं ओरडून सांगितलं होतं. पण मित्रांनो लक्षात घ्या ते जे रेट कॉन्स्टंटचं युनिट होतं ते फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन करता होतं. म्हणजे द युनिट ऑफ रेट कॉन्स्टंट इज डिफरंट फॉर डिफरंट ऑर्डर रिॲक्शन. The unit of rate constant for first order reaction is per time, that is per second, per minute, per hour, per day, per year. असं बोललो होतो ना मी. आणि आता the unit of rate constant for zero order reaction is moles per dm cube per second. Order of the reaction बदलली की rate constantचं युनिट सुद्धा बदलल्याचं तुम्हाला दिसून येणार आहे. हे लक्षामध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे की नाही. मग डेफिनेशन सांगितली आणि युनिट ऑफ रेट कॉन्स्टंट आपण इथे दिलेला आहे. आता काही एक्झाम्पल्स या ठिकाणी दिलेत. मी याच्या आधीच तुम्हाला सांगितलं जे बोर्डाच्या पुस्तकात आहे, जे NCERTच्या पुस्तकात आहे तेवढेच एक्झाम्पल पाठ करायचे, लक्षात ठेवायचे. हे एक्झाम्पल कोणत्या ऑर्डरचं आहे. फर्स्ट ऑर्डरचे आपण एक्झाम्पल दिलेले होते. हे झिरो ऑर्डरचे आहे. मी तुम्हाला अजूनही सांगितलंय तुम्ही बोर्डाचं पुस्तक बघा, NCERTचं पुस्तक बघा, यामध्ये यापेक्षा वेगळं एक्झाम्पल जर का सापडलं तर ते कॉमेंट बॉक्समध्ये टाका. नेक्स्ट लेक्चरमध्ये मी तुमचं नाव घेऊन त्या ठिकाणी सांगेल की या पुस्तकात हे एक्झाम्पल होते, हे या विद्यार्थ्यांनी लक्षामध्ये आणून दिलेलं आहे. म्हणजे मग ते पण सगळ्यांच्या नोट्समध्ये ऍड होईल. अलग लक्षामध्ये. आता एक्झाम्पल्स कडे चला.
अमोनियाचं डिकम्पोजिशन केलं आपण इन प्रेझेन्स ऑफ प्लॅटिनम ॲट 1130 केल्व्हिन, आपल्याला नायट्रोजन आणि हायड्रोजन गॅस मिळतो. या रिॲक्शनचं मेकॅनिझम बघितल्यानंतर जो रेट लॉ मिळाला तो रेट लॉ आहे रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ NH3 रेस टू पॉवर 0. मग रेस टू पॉवर 0 आहे म्हणजे ऑर्डर ऑफ द रिॲक्शन 0 आहे. दिस इज 0 ऑर्डर रिॲक्शन. दुसरी, नायट्रस ऑक्साईडचं डिकम्पोजिशन केलं प्लॅटिनमच्या प्रेझेन्समध्ये, आपल्याला N2 आणि O2 मिळाला. याचा रेट लॉ नुसार रेट इज इक्वल्स टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ N2O रेस टू पॉवर 0 म्हणजे या रिॲक्शनची सुद्धा ऑर्डर 0 आहे. Twice of HI in presence of AU gives H2 plus I2. रेट लॉ नुसार रेट आहे K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ HI रेस टू पॉवर 0 म्हणजे ही पण 0 ऑर्डर रिॲक्शन आहे. डिकम्पोजिशन ऑफ फॉस्फिन गॅस, फॉस्फिन हा जो आहे हा डेडली पॉइझनस गॅस आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. फॉस्जिन वेगळा, कार्बोनिल क्लोराईड, आणि हा फॉस्फिन आहे PH3, दोघंही पॉइझनस आहेत. तर तो क्लोरोफॉर्म पासून मिळतो आणि हा PH3 आपण घेतलेला आहे. तर डिकम्पोजिशन ऑफ फॉस्फिन दॅट इज PH3 ऑन हॉट टंगस्टन ॲट अ हाय प्रेशर इज ऑल्सो 0 ऑर्डर रिॲक्शन. त्याचा रेट लॉ काय येईल? रेट लॉ नुसार रेट इज इक्वल्स टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ PH3 रेस टू पॉवर 0. हे जे काही 4 अधिक हे एक 5वं, असे 5 एक्झाम्पल्स मी तुम्हाला 0 ऑर्डर रिॲक्शनचे या ठिकाणी दिलेले आहेत. इथे आपण एक सांगतोय की 0 ऑर्डर रिॲक्शन जे आहे या हेट्रोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन असू शकतात, ज्या मेनली मेटल ॲज अ कॅटलिस्टच्या प्रेझेन्समध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. इकडे आपण सांगितलं होतं फोटोकेमिकल आहे, इकडे आपण सांगितलं हेट्रोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन सुद्धा 0 ऑर्डर रिॲक्शन आहे, जिथे मेटल हा काय म्हणून काम करत असतो तर कॅटलिस्ट म्हणून काम करत असतो. हेट्रोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन का म्हटलं तर हे जे रिॲक्टंट आहे यांची फिजिकल स्टेट आणि कॅटलिस्टची फिजिकल स्टेट जेव्हा वेगवेगळी असेल त्याला हेट्रोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन म्हणतात. होमोजिनियस कॅटलाइज 11वीत बघितलं आहे. होमोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन म्हणजे काय तर रिॲक्टंटची फिजिकल स्टेट आणि कॅटलिस्टची फिजिकल स्टेट जर का सारखी असेल तर त्याला होमोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन म्हणा. या ठिकाणी कॅटलिस्टची फिजिकल स्टेट आणि रिॲक्टंटची फिजिकल स्टेट वेगवेगळी आहे म्हणून याला हेट्रोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन असं आपण म्हटलं आहे. आणि या ज्या हेट्रोजिनियस कॅटलाइज रिॲक्शन्स आहेत ज्यामध्ये युजली मेटल हा कॅटलिस्ट म्हणून वापरतो त्या 0 ऑर्डर रिॲक्शन म्हणून लक्षामध्ये आलेल्या आहेत. अजून आपल्याला 0 ऑर्डर रिॲक्शन विषयी काही महत्त्वाचे मुद्दे बघायचे आहेत. नाउ अबाउट the integrated rate law expression for 0 order reaction. 0 order reaction करता आता आपल्याला इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन तयार करायचं आहे. लेट अस कन्सिडर द 0 ऑर्डर रिॲक्शन A gives product. A gives product ही 0 ऑर्डर रिॲक्शन आहे असं गृहीत धरा. मग अकॉर्डिंग टू रेट लॉ रेट इज इक्वल्स टू के. आताच आपण बघितलं होतं की रेट ऑफ द रिॲक्शन ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट अँड इज इररिस्पेक्टिव्ह ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. आणि ॲज पर डेफिनेशन ऑफ रिॲक्शन रेट इज इक्वल्स टू -dA अपॉन dt. दोन आपल्याकडे रेटचे फॉर्म्युले आलेले आहेत. एक रेट लॉ नुसार आहे, एक डेफिनेशन ऑफ रेट ऑफ रिॲक्शन नुसार आहे. मग दोन्हीही रेट एकाच रिॲक्शनचे त्यांना इक्वेट करा. Equating 1 and 2 we have -dA upon dt is equals to k. या -dt ला एका साईडला आणा. मग dA is equals to -k dt. आता या ठिकाणी हे जे इक्वेशन आहे याला इक्वेशन नंबर 3 म्हणू आपण. इंटिग्रेट दिस इक्वेशन 3 विदिन द लिमिट्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन A0 to AT and टाइम 0 to t. आता याचा अर्थ काय आहे? समजा ही रिॲक्शन जेव्हा सुरू होते आहे तेव्हा टाइम t इज इक्वल्स टू 0 असताना इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट A0 आहे. A0 इज द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ॲट टाइम t इज इक्वल्स टू 0. A0 हे कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आहे रिॲक्शन सुरू होण्यापूर्वी म्हणजे टाइम t इज इक्वल्स टू 0 असताना. अँड AT इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन. उरलेल्या रिॲक्टंटचं हे कॉन्सन्ट्रेशन आहे आफ्टर टाइम t. AT इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट रिमेन आफ्टर टाइम t. म्हणजे याचा अर्थ कॉन्सन्ट्रेशन कुठून कुठे बदलत आहे तर A0 to AT.
आणि टाइम कुठून कुठे बदलतोय 0 to t. मग या दरम्यान आपण या इक्वेशनला इंटिग्रेट करणार आहे. मग dA चं इंटिग्रेशन काय, इंटिग्रेशन ऑफ dA a0 to at, लिमिट्स काय आहे a0 to at. मायनस के बाहेर काढला, इंटिग्रेशनचा कॉन्स्टंट वर परिणाम होत नाही. मायनस के इंटिग्रेशन 0 to t dt. इंटिग्रेशन डेरिव्हेशन अपोजिट प्रोसेस आहे, कॅन्सल होतील, फक्त कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए राहील. इंटिग्रेशन डेरिव्हेशन अपोजिट प्रोसेस आहे, नलिफाय होतील, फक्त टाइम राहील. याचे लिमिट्स आहे a0 to at, याचे लिमिट्स आहे 0 to t. पहिले अप्पर लिमिट पुट करा मायनस करून लोअर लिमिट, मग इथे अप्पर लिमिट म्हणजे at मायनस करून लोअर लिमिट म्हणजे a0 म्हणजे at मायनस a0 मायनस के इन ब्रॅकेट, पहिले अप्पर लिमिट t मग लोअर लिमिट 0 t मायनस 0. काय राहील बघा, at मायनस a0 इज इक्वल्स टू मायनस kt. बरोबर आहे. या पूर्ण इक्वेशनला -1 नी मल्टिप्लाय करा. कशाने, -1. मग हे मायनस होईल, हे प्लस होईल, हे प्लस होईल. मग kt इज इक्वल्स टू काय होईल, kt इज इक्वल्स टू a0 मायनस at होईल. याला -1 नी मल्टिप्लाय केल्यावर तुमच्या लक्षात येईल की kt इज इक्वल्स टू a0 मायनस at म्हणजेच k इज इक्वल्स टू, या t ला इकडे आणा, a0 मायनस at अपॉन t. k is the rate constant, a0 is the initial concentration of reactant, at is the concentration of reactant remain after time t. This is the integrated rate law expression for the zero order reaction. पुन्हा एकदा, let us consider the zero order reaction. A gives product. The initial concentration of reactant is a0 at time t is equal to 0. The concentration of reactant remain is at after time t. ठीक है. Now as per the rate law expression नुसार rate is equals to k है, zero order करता, आणि definition of rate of reaction rate is equals to minus dA upon dt. मग या दोघांना इक्वेट करा, मायनस dA upon dt is equals to k म्हणजेच dA is equals to minus k dt. Now integrate this equation 3 within the limits of concentration a0 to at and within the limits of time 0 to t. मग याला इंटिग्रेट केलं, इंटिग्रेशन a0 to at dA is equals to minus of k इंटिग्रेशन 0 to t dt. इंटिग्रेशन डेरिव्हेशन नलिफाय होतं, a concentration of a0 to at minus k into t 0 to t. पहिले अप्पर लिमिट पुट करा मायनस करून लोअर लिमिट, मग at मायनस a0 इज इक्वल टू मायनस के t मायनस 0. याला रिअरेंज केला आणि शेवटी इथे पोहोचलो, k इज इक्वल टू a0 मायनस at अपॉन t. k इज द रेट कॉन्स्टंट फॉर झिरो ऑर्डर रिएक्शन. a0 is the initial concentration of reactant, at is the concentration of reactant after time t. This is called as integrated rate law expression for the zero order reaction. आता ग्राफ लक्षात घेऊ आपण, झिरो ऑर्डर रिएक्शन करता. ग्राफ k is equals to a0 minus at upon t आत्ताच आपण काढलाय. या t ला वापस नेतो, ही बॅक स्टेप. kt is equals to a0 minus at. मग या at ला इकडे आणा, kt ला इकडे आणा, at ला इकडे, kt ला इकडे, म्हणजे काय झालं, at is equals to minus kt plus a0. हे इक्वेशन कोणासारखं आहे, y is equals to mx plus c. This is the equation of straight line. Equation of straight line. ठीक है, with a slope minus k and y intercept as a0. स्लोप मायनस के, निगेटिव्ह स्लोप असणार आहे याचा लक्षात घ्या. मग y ऍक्सिस वर कोण at, x ऍक्सिस वर कोण टाइम. इथे समजतं, y ऍक्सिस वर at, x ऍक्सिस वर टाइम, याचा y इंटरसेप्ट आहे a0. म्हणजे y ऍक्सिस ला ही स्ट्रेट लाईन जिथे इंटरसेक्ट होते ती व्हॅल्यू आहे a0 आणि याचा जो स्लोप आहे तो स्लोप इज इक्वल्स टू m. m म्हणजे कोण आहे, मायनस के. म्हणजे या स्ट्रेट लाईनचा जर का तुम्ही स्लोप मोजला तर तो स्लोप म्हणजे कोणाची किंमत असते, मायनस के ची. म्हणजे मायनस ऑफ द स्लोप इज द रेट कॉन्स्टंट. काय म्हणता येईल, देअरफॉर k इज इक्वल्स टू मायनस ऑफ द स्लोप. म्हणजे या स्ट्रेट लाईनचा स्लोप मोजा, त्याला -1 नी मल्टिप्लाय करा, म्हणजे तुम्हाला रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू ग्राफिकली मिळाल्याचं दिसून येईल. पुन्हा लक्ष द्या, k इज इक्वल्स टू a0 मायनस at अपॉन t ला रिअरेंज करत करत at इज इक्वल्स टू मायनस kt प्लस a0 आलं.
This is the equation of straight line in the form y is equal to mx plus c. y ॲक्सिस वर कोण घ्यायचा at, x ॲक्सिस वर कोण घ्यायचा टाइम. ही जी स्ट्रेट लाईन आहे त्याचा y इंटरसेप्ट आहे a0, ठीक आहे, आणि याचा स्लोप असणार आहे -k. मग ग्राफिकली याचा स्लोप मोजला इज इक्वल टू -k आहे, म्हणजे k इज इक्वल्स टू मायनस ऑफ द स्लोप. तुम्ही काय करा, ग्राफिकली ही स्ट्रेट लाईन काढा, या दोघांमध्ये ग्राफ प्लॉट करा, ही स्ट्रेट लाईन काढा, ही स्ट्रेट लाईन काढल्यावर त्याचा स्लोप मिळवा आणि त्या स्लोपला -1 ने मल्टिप्लाय केलं म्हणजे तुम्हाला झिरो ऑर्डर रिॲक्शनच्या रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू मिळणार. या पद्धतीने ग्राफिकली आपण रेट कॉन्स्टंटची व्हॅल्यू ही कॅल्क्युलेट करू शकतो. दुसरा एक ग्राफ आहे बघा. आत्ताच आपण सांगितलं होतं रेट इज ऑलवेज अ कॉन्स्टंट इररिस्पेक्टिव्ह ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. मग रेट लॉ, रेट इज इक्वल्स टू के. रेट इज ऑलवेज अ कॉन्स्टंट इररिस्पेक्टिव्ह ऑफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. मग रेट आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट या दोघांमध्ये ग्राफ प्लॉट केला तर वी गेट अ स्ट्रेट लाईन पॅरलल टू कॉन्सन्ट्रेशन ॲक्सिस. याचा अर्थ काय, although the concentration of reactant changes, rate of the reaction always remains constant. This is zero order reaction. ही कोणती रिॲक्शन आहे, झिरो ऑर्डर रिॲक्शन. आता आपल्याला हाफ लाईफ ऑफ द झिरो ऑर्डर रिॲक्शन ही कन्सेप्ट लक्षामध्ये घ्यायची आहे. हाफ लाईफ ऑफ द झिरो ऑर्डर रिॲक्शन. आताच आपण झिरो ऑर्डर करता इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन बघितलेलं आहे. K is equals to concentration of A0 minus AT upon T. A0 minus AT upon T. What is A0? It is the initial concentration of reactant. What is AT? It is the concentration of reactant after time T. आता समजा आपण हाफ लाईफ पिरियड T हाफ घेतला. मग काय आपण सांगितलं होतं, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ हाफ लाईफ फर्स्ट ऑर्डरच्या वेळेला सांगितलं होतं आपण. What is half-life period? It is the time during which half of the reaction is completed. किंवा it is the time during which the initial concentration of reactant becomes half. म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट जेव्हा अर्ध होतं त्याला हाफ लाईफ पिरियड म्हणतो आपण. मग समजा आपण आफ्टर टाइम टी इज इक्वल टू टी हाफ म्हणजे हाफ लाईफ पिरियड घेतला तर त्यावेळेला कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट किती उरेल, तर जेवढं सुरुवातीला होतं त्याच्या अर्ध, म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या अर्ध राहणार, म्हणजेच A0 अपॉन T2 राहील. मग आता एक काम करू, या ठिकाणी टीच्या ऐवजी टी हाफ टाकू आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ॲट टाइम टी हाफ टाकू आपण A0 अपॉन 2. म्हणजे पुट टी इज इक्वल्स टू टी हाफ अँड AT इज इक्वल्स टू A0 अपॉन 2. इथे पुटअप केला आपण. मग K इज इक्वल टू A0 मायनस A0 अपॉन 2 अपॉन टी हाफ. मग या ठिकाणी तुम्हाला पाहिजे त्या मॅथमॅटिकल पद्धतीने तुम्ही सोडवा. मी असं सोडवलंय, मी एलसीएम घेतला पहिले 2, याला 2 ने मल्टिप्लाय केलं, एलसीएम 2 घेतला, ट्वाइस ऑफ A0 मायनस A0 अपॉन 2 अपॉन टी हाफ, म्हणजेच K इज इक्वल टू ट्वाइस ऑफ A0 मायनस A0 अपॉन ट्वाइस ऑफ टी हाफ. मग काय होईल या ठिकाणी, ट्वाइस ऑफ A0 मायनस A0 म्हणजेच A0. K इज इक्वल टू A0 अपॉन ट्वाइस ऑफ टी हाफ, म्हणजे टी हाफ इज इक्वल टू A0 अपॉन 2K. This is the expression for the half-life period, and this is the relation between half-life period and rate constant for the zero order reaction. हे half-life period आणि rate constant या दोघांचं रिलेशन आहे कोणाकरता, half-life period करता. पुन्हा एकदा बघा, आपल्याकडे इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन होतं. मग तिथे काय म्हटलं आपण, A0 म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आहे, AT इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आफ्टर टाइम T आहे. पण आफ्टर टाइम हा हाफ लाईफ पिरियड घेतला आपण, तर जे कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट आहे ते सुरुवातीच्या अर्ध असेल. म्हणजे इथे पुटअप करा A0 अपॉन 2, इथे पुटअप करा टी हाफ, म्हणजे हे तुम्हाला मिळेल. इथे A0 अपॉन 2 आणि इथे टी हाफ पुटअप केलं आणि ते सोडवत गेलो आणि शेवटी आलं टी हाफ इज इक्वल टू A0 अपॉन ट्वाइस ऑफ K. बरोबर आहे. मग A0 अपॉन ट्वाइस ऑफ K आलं तर दिस इज द एक्सप्रेशन फॉर द हाफ लाईफ पिरियड असं म्हणा, किंवा दिस इज द रिलेशन बिटवीन हाफ लाईफ पिरियड अँड रेट कॉन्स्टंट फॉर विच रिॲक्शन, झिरो ऑर्डर रिॲक्शन. ऑल दिस इज अबाउट द झिरो ऑर्डर रिॲक्शन. केमिकल कायनेटिक्स मध्ये जे जे एक्सप्रेशन्स आहे, जे जे ग्राफ आहे, हे जर का तुम्हाला वाटत असतील आपल्या लक्षात राहावे तर नुसतं व्हिडिओ ऐकून फायदा नाही, तुम्हाला ते एक्सप्रेशन स्वतः लिहून बघावे लागतील. काय करायचं, व्हिडिओ स्टार्ट करायचा, एक स्टेप
पॉज करायचा, पहिली स्टेप लिहायची, पॉज करायचा, दुसरी स्टेप लिहायची, असं करत करत समोर जा, स्वतः लिहा, म्हणजे मग तुमच्या डोक्यात ते पक्क बसेल. तुम्हाला मी मागेच सांगितलंय की एंट्रन्स एक्झाम नीट जेईई साठी केमिकल कायनेटिक्स हे अतिशय इम्पॉर्टंट चॅप्टर म्हणून समजल्या जातं. याच्यावरती आपल्याला प्रॉब्लेम सुद्धा सोडवायचे आहेत आणि तुम्हाला MCQ सुद्धा सोडवायचे आहेत. लक्षात येत आहे ना हे? थँक्यू.